अमित शहा अकोला दौऱ्यावरती येणार आहेत आणि या दौऱ्यात ते 6 लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसोबतच 600 जणांची बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये लोकसभा पूर्वतयारीचा आढावा अमित शहा घेतील. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत. पक्षाच्या संचलन समितीच्या कामकाजाची माहिती घेऊन ते भाजपचे लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. या आढावा बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंसह इतर नेते हजर असतील. शहरातील जनतेशी संवाद साधण्याच्या दृष्टीनं अमित शहा यांचा रोड शो देखील होणार आहे. त्यासाठी भाजपनं नियोजन केलं असून त्यांचे शहरामध्ये 8 ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. तर कसा असेल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्रातला दौरा? सकाळी 10:15 वाजता छत्रपती संभाजीनगरहून ते अकोल्याकडे रवाना होतील. अकोला आणि जळगावमध्ये नियोजित कार्यक्रमांना अमित शहा हजेरी लावतील. त्यानंतर संध्याकाळी 5:40 छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहा यांचं आगमन होईल. संध्याकाळी 6:10 छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामधून प्रस्थान करतील. संध्याकाळी 6:20 छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील अमित शहा. संध्याकाळी 6:35 मराठवाडा सांस्कृतिक मंडळ मैदानावरती ते सभेला संबोधित करतील. संध्याकाळी 7:30 छत्रपती संभाजीनगर विमानतळाकडे ते प्रयाण करतील आणि संध्याकाळी 7:45 अमित शहा मुंबईकडे रवाना होतील. आणि यासंदर्भात अधिक माहितीसाठी थेट जाऊया छत्रपती संभाजीनगरहून. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा महाराष्ट्र दौरा आणि त्यात ते या भागात असल्यामुळे, छत्रपती संभाजीनगर आणि भागामध्ये असल्यामुळे ते कसं काही नियोजन आहे तिथे, कुठे कुठे अमित शहा भेटी देणार आहेत? रात्री 10:30 अमित शहा छत्रपती संभाजीनगरमध्ये आले आणि ते थेट हॉटेलमध्ये येऊन थांबलेले आहेत. रात्री त्यांनी आराम केलेला. सोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, पंकजाताई मुंडे असतील, अतुल सावे असतील, भागवत कराड, रावसाहेब दानवे, हे सगळे नेते या ठिकाणी थांबलेले. मी त्याच हॉटेलच्या खाली उभा आहे आणि या हॉटेलमधून थेट आता ते जवळपास 10:15 सर्वप्रथम अकोल्याच्या सभेसाठी निघतील आणि अकोल्याहून ते जळगावच्या सभेला जातील आणि जळगावची सभा झाल्यानंतर ते छत्रपती संभाजीनगरला जवळपास 5:15 या ठिकाणी येतील आणि 6:00 छत्रपती संभाजीनगरच्या सभास्थळी येतील. 6:15 त्यांची सभा सुरू होईल आणि जवळपास 7:30 ते परत मुंबईला जाणार आहेत आणि आजच्या दिवसातली सगळ्यात महत्त्वाची त्यांची बैठक मुंबईमध्ये होणार आहे. कारण मुंबईमध्ये एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील आणि भाजपाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित असतील. ही बैठक महत्त्वाची यासाठी आहे की महाराष्ट्रातील जागा वाटपाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागू शकतो. कारण अमित शहा या ठिकाणी असल्यामुळं तो अंतिम निर्णय आज होण्याची शक्यता आहे. आता नेमकं अमित शहा छत्रपती संभाजीनगरमध्ये जरी सभा घेत असले तरी ही सभा 3 क्लस्टरची आहे. एक छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नगर या 3 क्लस्टरचे पदाधिकारी असतील किंवा इतर सर्व या ठिकाणी येतील. जय्यत तयारी झालेली आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अमित शहा हे सपत्नीक या ठिकाणी आलेले आहेत. अजूनपर्यंत दौऱ्यामध्ये ते कुठं भेटीला जात आहेत का? कारण त्यांचा जो काही दौरा आलेला त्या दौऱ्यामध्ये फक्त ते या ठिकाणी सभेला येतील. सभा झाल्यानंतर परत मुंबईला जातील. मात्र त्यांच्या पत्नी या ठिकाणी थांबणार आहेत का, त्यांच्या दौऱ्यासोबत जातील का, त्या स्वतंत्र या ठिकाणी काही ठिकाणी भेट देतील याबद्दल गुप्तता पाळण्यात आलेली. तो कार्यक्रम जाहीर झालेला नाहीये. मात्र पूर्ण शहर जे आहे भाजपमध्ये झालेलं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अमित शहा यांचे कटआउट्स आहेत प्रत्येक रस्त्यावर. भाजपच्या नेत्यांचे कटआउट्स आहेत. देवेंद्र फडणवीस असतील किंवा अमित शहा असतील, झेंडे सगळीकडे लागलेले आहेत भाजपचे. भाजपमय वातावरण झालेलं आहे आणि नगर जालना आणि छत्रपती संभाजीनगरहून फार मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येतील. कारण जवळपास 1 ते 1.5 लाखाचा दावा जे आहेत भाजपचे कार्यकर्ते करतात की जवळपास 1 ते 1.5 लाख लोक या सभेला येतील
आणि बाहेर सुद्धा अनेक चौकाचौकामध्ये जे आहे फ्लेक्स लावून किंवा स्क्रीन लावून त्या ठिकाणी त्यांची बघण्याची सोय सुद्धा केलेली आहे। त्यामुळे अमित शाह नेमकं आज काय बोलतात, कारण तरुणांमध्ये फार मोठी उत्सुकता आहे, कारण अमित शाह यांनी देशाच्या सुरक्षेबाबत जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याबद्दल त्यांच्या तोंडून ऐकण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात युवक येणार आहे। त्याच पद्धतीनं भाजपचे समर्थक असतील यांची सगळ्यांचं उत्सुकता आहे। मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अमित शाह यांच्या सभेकडे पक्षाच्या लोकांची जरी लक्ष लागलेलं असलं तर विरोधकांचं सुद्धा लक्ष या ठिकाणी लागून राहिलेलं आहे, कारण अमित शाह यांची ही पहिली सभा आहे आणि मराठवाड्याचं प्रवेशद्वार छत्रपती संभाजीनगर समजलं जातं आणि निश्चितपणे या सभा या मैदानावर सभा ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी फार मोठमोठ्या सभा त्या ठिकाणी गाजवलेल्या आहेत, त्यांना शिवसेनेला चांगलं ओपनिंग मराठवाड्यामध्ये भेटलेलं आहे आणि अमित शाह सुद्धा आज या ठिकाणी जंगी सभा करतायत लोकसभेच्या पार्श्वभूमीवर। त्यामुळं अमित शहाच्या सभेनंतर भाजपला कशा पद्धतीनं ओपनिंग या ठिकाणी भेटतं, भाजपमय शहर तरी झालेलं आहे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष राहील। श्वेता बिलकुल सिद्धार्थ धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि अमित शहा यांच्या दौऱ्यासंदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडनं घेत राहूच। आणि आता पुढची बातमी पाहूया, ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि जळगावातील सागर पार्क मैदानावरती होणाऱ्या युवा संमेलन कार्यक्रमाला अमित शहा उपस्थिती लावतील, तर याच मैदानात अमित शहांची जाहीर सभा देखील होणार आहे। या सभेची जय्यत तयारी करण्यात आली असून शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनर्स झेंडे लावण्यात आलेत। आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा इथे येऊन काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। याच सभेच्या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नितीन नांदुरकर यांनी। देशाचे केंद्रीय मंत्री अमित शहा आज दुपारी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे। सागर पार्क या मैदानावरती संपूर्ण त्यांच्या सभेची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे। युवा संमेलनाच्या माध्यमातून ते युवकांना या ठिकाणी मार्गदर्शन करतील। उत्तर महाराष्ट्रातील युवक या युवा संमेलन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहणार आहे। केंद्रीय मंत्री पहिल्यांदाच या ठिकाणी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असताना मागील 15 फेब्रुवारी रोजी त्यांचा दौरा या ठिकाणी निश्चित करण्यात आला होता, मात्र काही कारणास्तव हा दौरा देखील रद्द झाला होता। या सागर पार्क मैदानावर आज दुपारी 2 वाजता अमित शहा हे युवकांना मार्गदर्शन करतील। त्याच माध्यमातून या संपूर्ण संमेलनाची आणि सभेची तयारी पूर्णत्वात आलेली आहे। काही तासानंतर हा युवा संमेलन कार्यक्रम सुरू होईल आणि याच माध्यमातून ते युवकांना संबोधित करतील। आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर हा त्यांचा जळगाव दौरा मानला जातो आहे आणि या दौरा हा महत्त्वपूर्ण असेल अशीच माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे। आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रातील युवकांना आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्रित करण्याचा हा भाजपचा प्लॅन असल्याचंही चर्चा जळगाव जिल्ह्यामध्ये रंगलेली आहे। नेमकी युवकांना अमित शहा काय मार्गदर्शन करतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे। नितीन नांदुरकर, न्यूज 18 लोकमत, जळगाव।